नमस्कार मित्रांनो, तर आपण जी कॉन्क्रीटमध्ये जे बंकर करण्यापेक्षा आपण ते साध्या आणि सोप्या पद्धतीने असा कमी खर्चातला बंकर बनवला आहे. तर तुम्ही बघू शकता अँगल आणि फक्त ही जाळी यामध्ये बनवले आहे. तर कॉन्क्रीटला भरपूर खर्च करण्यापेक्षा ज्या शेतकऱ्याची ऐपत नसते त्यांनी हा अशा प्रकारचा मुरघा साठवण्यासाठी हा बंकर केला अतियोग्य आहे कमी खर्चामध्ये. आणि आपलं असं आपण 40 बाय 13 रुंदीचं अशा प्रकारे 2 बंकर बनवले आहे. ते 75 टन मुरघास बसतील असं 150 टनाचं 2 बंकर बनवले आहे. 1,60,000 फक्त मध्ये फक्त कागदासहित आपल्याला बजेट एवढ्या कमी खर्चात झालेला आहे. कॉन्क्रीटपेक्षा कॉन्क्रीटला तुम्ही भरपूर खर्च करणार आणि माल क्षमता तेवढीच बसणार. तेवढ्या आपण कमी खर्चात आपण जाळी आणि फक्त अँगलपासून आपण बंकर बनवलं आहे.